नमस्कार, मी मधुमती आपल्या मधुरिया फूड चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे। हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदी राहा आणि स्वस्थ राहा। चला तर मी आज तुमच्यासाठी झटपट उत्तप्पा बनवून दाखवणार आहे। तर त्याचं आपण आता साहित्य बघूया। आता हे बॅटर तयार करण्यासाठी मी 3 वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ 6 तास भिजत घातलेले आणि मग रात्री ह्याला वाटून मग ते रात्रभर पूर्ण फर्मेंटेशनसाठी ठेवलेलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आता हे तयार पीठ आहे। आणि त्याच्यामध्ये आता उत्तप्प्यासाठी मी बारीक छोटा कांदा कापून घेतलेला आहे, छोटा टमाटा कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कांदा लसूण मसाला। तर चला तर आपण उत्तप्पा करायला सुरुवात करूया। तर आपला तवा तापलेला आहे, पण त्याच्यावर थोडंसं तेल घालूया। तेल घातल्यानंतर त्याला टिश्यूने पूर्ण पुसून घेऊया। नंतर आपण उत्तप्प्याचं पीठ घालू। तसं थोडंसं जाडसरच ठेवायचं आणि जाड असताना त्याच्यावर थोडासा कांदा टाकूया। थोडीशी कांदा लसूण मसाला, एक टोमॅटो, थोडी कोथिंबीर आणि हे गॅस स्लो करून थोडंसं त्याच्यावर झाकण मारून ठेवूया। आता आपण झाकण काढूया, थोडंसं तेल घालूया आणि उत्तप्पा ओतून घेऊया। थोडंसं तेल घालूया, झाकण ठेवूया। परत 2-3 मिनिटासाठी आपण पुन्हा झाकण ठेवूया। आता आपण झाकण उघडून बघूया। बघा, आपला हा उत्तप्पा खाण्यासाठी तयार। तर आपण अजून एक असं तुम्हाला उत्तप्पा काढून मी दाखवते। पुन्हा थोडंसं तेल घालायचं, टिश्यूने त्याला पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला उत्तप्प्याचं बॅटर टाकायचं आहे। त्याच्यात कांदा, थोडा कांदा लसूण मसाला, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, एक मिनिटभर झाकून ठेवूया। आपण झाकण उघडून बघूया। थोडंसं तेल, तेल घालून ही बाजू 1 मिनिटभरासाठी ठेवूया। तर आपण झाकण काढूया, हा उत्तप्पा उलटून घेऊया। अशा प्रकारे आपला उत्तप्पा तयार झाला। थोडासा एका बाजून होऊन देऊ। ह्याला पण आपण आता डिश ऑफ करूया। बघा माझा उत्तप्पा तुम्हाला कसा वाटतोय? माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये काय सूचना असतील तर कळवा आणि माझ्या ह्याला
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.